नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे। आज आपण ओल्या बोंबील पासून कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी करणार आहोत। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी मी इथे ओले बोंबील घेतले आहे, त्याला असे साफ करताना मध्ये चीर पाडून घेतले आहे। आता तुम्ही इथे पाहू शकता की या बोंबील मध्ये किती पाणी आहे। तर हेच पाणी आपण सर्व काढून चांगल्या स्वच्छ पाण्याने हे सर्व बोंबील धुवून घेऊ। त्यानंतर यावरती लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून ह्याला असा आंबट गोड टेस्ट येईल। आता ह्यामध्ये हळद, मसाला, मीठ घालून मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर दुसरीकडे एका प्लेट मध्ये तांदूळ पीठ, रवा, मीठ आणि लाल तिखट घेऊन मिक्स करून घेऊया। त्यानंतर मसाला लावलेले मासे या पिठामध्ये मिक्स करून गरम तेलामध्ये एक एक करून सोडून घेऊ। थोड्या वेळाने माशांना असा गोल्डन कलर आल्यावर मासे परतून तळून घेऊ। तर तुम्ही इथे पाहू शकता की आपले क्रिस्पी ओले बोंबील फ्राय तयार आहे। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून पहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉनच्या बटनाला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।